आता बघणार आहोत टॉप 9 मोठ्या बातम्या. पाचव्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा आज थंडावणार. नाशिक, दिंडोरी, धुळे, पालघर, ठाण्यासह मुंबईतील 6 जागांवर आज प्रचाराचा अखेरचा दिवस. पाचव्या टप्प्यातील 13 जागांसाठी सोमवारी मतदान. महाविकास आघाडी 48 पैकी 46 जागा जिंकणार अशी आजची परिस्थिती. इंडिया जास्तीत जास्त जागा जिंकून भाजपचा पराभव करणार. इंडिया आघाडीच्या पत्रकार परिषदेत मल्लिकार्जुन खरगेंचा दावा. सुरुवातीला भाजप कमी ताकदवान होती तेव्हा आम्हाला संघाची गरज होती. आता आम्ही सक्षम आहोत. भाजप स्वतः स्वतःला चालवते. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत जेपी नड्डांचं मोठं वक्तव्य. संघ परिवाराची आणि आमची भूमिका राष्ट्रहिताची. जेपी नड्डांच्या विधानाचा वेगळा अर्थ काढण्याची गरज नाही. बावनकुळेंची प्रतिक्रिया. भाजप आरएसएसवर बंदी घालू शकतं. आम्हाला नकली शिवसेना म्हटलं. उद्या आरएसएसला नकली संघ म्हणते. जेपी नड्डांच्या वक्तव्यांवरून ठाकरेंचा निशाणा. मुलुंडमधील राड्यानंतर फडणवीसांची मिहीर कोटेचा यांच्या कार्यालयाला भेट. मिहीर कोटेचा यांच्या वॉर रूमची तोडफोड केल्यानं फडणवीसांकडून पाहणी. देवेंद्र फडणवीस चोरांचे सरदार. चोरीचा माल पकडला गेल्यावर संरक्षण देण्यासाठी फडणवीस पोहोचतात. संजय राऊतांचा फडणवीसांवर हल्लाबोल. चोरांचे सरदार कोण हे जनतेला माहिती. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सरकार लुटलं तर 35 वर्ष मुंबई लुटली. राऊतांच्या फडणवीसांवरील टीकेला बावनकुळेंचं प्रत्युत्तर.